नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्सेल स्टडीमध्ये तुमचे स्वागत आहे। मी अजय रोजप्रमाणे तुम्हाला आपला जीएस म्हणजे जनरल स्टडी हा विषय शिकवणार आहे। जनरल स्टडीला मराठीत सामान्य अध्ययन असे सुद्धा म्हणतात। तर यामध्ये आपण काय शिकत होतो? आपण शिकत होतो महाराष्ट्राचे भूगोल। तर महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये आपण आज काय शिकणार आहे? तर आपण आज शिकणार आहे महाराष्ट्रातील नागरी प्रशासन। नागरी प्रशासन म्हणजे काय? महाराष्ट्रात जे काही नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत वगैरे ज्या काही ज्याच्या अंडरमध्ये येतात, हे जे काही याचं जे एक रचना आहे याला काय म्हणतात? महाराष्ट्रातील नागरी प्रशासन। तर महाराष्ट्रातील नागरिक प्रशासन शिकायचं असेल तर आपण एकदम वरपासून तर खालपर्यंत शिकून घेऊ। सगळ्यात पहिले महानगरपालिका। आता महानगरपालिकेबद्दल काय? तर कुठेही महानगरपालिका जर स्थापन करायची आहे तर तिथे लोकसंख्या कमीत कमी 3 लाख असावी लागतं। 3 लाख लोकसंख्येच्या खाली जिथं काय वर जे काही आहे ते सगळ्या शहरामध्ये महानगरपालिका लागू होते। तर चला माहिती घेऊ थोडी आणखी। तर याचा अधिनियम कुठला आहे? कुठेही महानगरपालिका स्थापन करायची आहे तर कोण्या अधिनियमानुसार येते? तर ते येते महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 च्या अंडर। कुठला? पुन्हा एकदा बघा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949। त्यानंतर ज्या काही ह्या तुम्हाला पुढे दिसतात महानगरपालिका, ह्या सर्वच्या सर्व त्याच्याच अंडर येतात। फक्त एक बृहन्मुंबई म्हणजेच काय मुंबई महानगरपालिका बृहन्मुंबई सोडली तर बृहन्मुंबई कशाच्या अंदर येते? तर मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 च्या अंदर येते ही बृहन्मुंबई महानगरपालिका। बाकी सर्वच्या सर्व या 1949 च्या अंदर येते। तर ठीक आहे, राज्यात एकूण महानगरपालिकांची संख्या किती? तर जर शिकायचं आहे तर बेसिकपासूनच शिकावं लागेल। तर सर्वात पहिले माहिती असायला पाहिजे आपल्याला महाराष्ट्र राज्यात एकूण महानगरपालिकांची संख्या किती? तर एकूण आहे 27। आता हा जो आपण टॉपिक शिकत आहे हा परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा टॉपिक आहे। कारण जे काही आपले नागरी प्रशासन आहे याच्याबद्दल तर नेहमी नागरिकशास्त्र किंवा नागरी प्रशासनबद्दल किंवा महाराष्ट्राचा भूगोल कशातही याबद्दल प्रश्न येऊ शकतो। त्या कारणाने जरा लक्ष देऊनच पहा। तर चला त्यानंतर आपण माहिती घेऊ कोण्या कोण्या प्रशासकीय विभागामध्ये किती किती महानगरपालिका आणि कुठल्या कुठल्या। आता किती किती महानगरपालिका हे मी जेव्हा प्रशासकीय विभाग तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं तेव्हाच सांगितलं, पण त्या कुठल्या महानगरपालिका ते तुम्हाला आज मी सांगणार आहे। तर सर्वात पहिले बघा नागपूर प्रशासकीय विभाग। तर नागपूरमध्ये काय? नागपूरमध्ये आहे 2 महानगरपालिका। कुठल्या कुठल्या? नागपूर आणि चंद्रपूर। तर तुम्हाला तुमच्या समोर प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहे, कुठले जिल्हे आहे तुमच्या डोळ्यासमोर यायला पाहिजे आता जेव्हा मी सांगतोय तेव्हा। त्यानंतर अमरावती प्रशासकीय विभाग, यामध्ये सुद्धा 2 महानगरपालिका आहे, एक अमरावती आणि दुसरं अकोला। त्यानंतर औरंगाबादमध्ये टोटल 4 महानगरपालिका आहे। कुठल्या कुठल्या? औरंगाबाद, परभणी, लातूर, नांदेड, वागळा। काय हे नांदेड वागळा एकच आहे। त्यानंतर काय? पुणेमध्ये टोटल किती महानगरपालिका आहे? तर ते आहे 5। कुठल्या कुठल्या? पुणे, पिंपरी चिंचवड, सांगली मिरज कुपवाडा एकच आहे, पिंपरी चिंचवड एकच आहे। त्यानंतर काय? सोलापूर, कोल्हापूर, हे ज्या काही ह्या झाल्या 5 कशामध्ये? पुणे एरियामध्ये, पुणे प्रादेशिक विभागामध्ये या 5। त्यानंतर काय? नाशिकमध्ये किती आहे? तर नाशिकमध्ये 5 आहे। कुठल्या कुठल्या? नाशिक, अहमदनगर, मालेगाव, धुळे आणि जळगाव। नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, मालेगाव, धुळे आणि जळगाव अशा 5 आहे। त्यानंतर मुंबईमध्ये टोटल किती आहे? तर मुंबईमध्ये टोटल येतात 9। आता मुंबई म्हणजे काय? पूर्ण कोकण प्रशासकीय विभाग, यामध्ये टोटल 9 येतात। कुठल्या कुठल्या? बृहन्मुंबई, ठाणे, मिरज भाईदर ही पण एकच आहे, मिरज भाईदर। त्यानंतर काय? कल्याण डोंबिवली, भिवंडी, नवी मुंबई, वसई विरार, उल्हासनगर आणि पनवेल। आता यामधले पिंपरी चिंचवड हे सगळ्या श्रीमंत महानगरपालिकापैकी एक आहे, हे तर तुम्हाला माहीत असेल ना। तर हे झालं प्रशासकीय विभागानुसार महानगरपालिकाची संख्या आणि त्या कुठल्या कुठल्या महानगरपालिका आहे ते। तर त्यानंतर राज्यातील महानगरपालिकांची वर्गवारी। तर राज्यातील महानगरपालिकांची वर्गवारी चार विभागात होते। कुठले कुठले 4 विभाग? अ, ब, क आणि ड। तर अ वर्ग महानगरपालिका किती आहे आपल्याकडे? 4। त्यानंतर ब वर्ग ते पण 4 आणि क वर्ग सुद्धा 4 महानगरपालिका आणि ड वर्ग आहे 15। तर हे झाले महानगरपालिकांची वर्गवारी। त्यानंतर काय? नगरपालिका। तर राज्यात आपल्या टोटल नगरपालिका किती आहे? तर टोटल नगरपालिका आहे 263। हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे। हे असे आकडे अशा टाईपचे लक्षात ठेवायचे की राज्यात नगरपालिका किती आहे? 236। त्यानंतर काय? नगरपंचायती किती आहे? 124। चला ठीक आहे। त्यानंतर काय? हे झाले आपले महानगरपालिका, राज्यातील महानगरपालिका। एकदा याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या।
जेणेकरून ही संख्या तुम्हाला नेहमीसाठी रिव्हिजनसाठी कामी येईल. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेतला असेल. त्यानंतर काय, नगरपालिकांची वर्गवारी. नगरपालिकांच्या वर्गवारीमध्ये काय, तर अ वर्ग, ब वर्ग आणि क वर्ग, इथं 3च वर्ग पडतात. तर अ वर्गामध्ये किती नगरपालिका आहे, तर ते आहे 17. त्यानंतर काय, ब वर्गामध्ये 72 आणि क वर्गामध्ये 147 नगरपालिका आहे. त्यानंतर काय, महाराष्ट्राचे हे ज्या काही नगरपालिका या कुण्या अधिनियमनुसार येतात. आणि मी तुम्हाला इथं सांगितलंच होतं महानगरपालिका कुण्या अधिनियमनुसार येतात. तसंच त्याचप्रमाणे नगरपालिका सुद्धा कुण्या अधिनियमनुसार येतात, तर नगरपालिका येतात महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक अधिनियम 1965 नुसार यांचा कारभार चालतो. बघून घ्या पुन्हा कुठलं, महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक अधिनियम 1965 नुसार चालतात. तर हे झालं आज आपलं महाराष्ट्रातील नागरी प्रशासनाचा एक छोटासा भाग, कुठला, नगरपालिका आणि महानगरपालिका. यानंतर आपल्याला कटक मंडळ वगैरे पण पाहायचे आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि दुसरी गोष्ट सांगायची अशी की आपला व्हॉट्सॲप ग्रुप जवळजवळ फुल होतो आहे. त्या कारणानं लवकरात लवकर व्हॉट्सॲप ग्रुपला आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.